आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे चविष्ट असं मेथीचं पिठलं कसं बनवायचं ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि ही मेथी आहे। मेथीची अर्धी जुडी मी साफ करून घेतली आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली। ही मी पूर्ण तोडलेली मेथी आहे, ही मी चिरून नाही घेतली आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही चिरून पण घेऊ शकता आणि ती मी हाय फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेतली। हे बघा, आणि त्यात थोडंसं पाव चमचा मीठ घातलं आणि ही चांगली अशी भाजून घेतली। हे बघा, आणि नंतर ती काढून घेतली। आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी तडतडून घेतली। त्याच्यानंतर मी त्याच्यात 1 चमचा जिरं घातलं। जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घातला। हिंगाने खूप छान स्वाद येतो। त्याच्यानंतर ह्या आहेत लसूण पाकळ्या, 1 अख्खा लसूण मी सोलून तो व्यवस्थित बारीक चिचून घेतला आणि तो वापरला। लसूण भरपूर वापरायचा म्हणजे टेस्ट खूप छान येते। 1 हिरवी मिरची पण मी बारीक चिरून घातली आणि आता मी हे तेलावर व्यवस्थित परतवून घेतलं। लसणाचा छान सुगंध येईपर्यंत हे व्यवस्थित परतवून घ्यायचं। गॅस फ्लेम मंद ठेवायची। आता मी याच्यामध्ये हे 3 बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत। कांदा भरपूर वापरायचा आणि कांदा पण मी व्यवस्थित अगदी परतवून घेतलेला आहे। हे बघा, खूप पण नाही कांदा परतवून घ्यायचा, पण थोडा हलका परतवून घ्यायचा कांदा। त्याच्यानंतर मी 1 पाव चमचा त्याच्यामध्ये हळद घातली। 1 चमचा मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातली आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट। 1 छोटी वाटी भरून मी हा शेंगदाण्याचा कूट म्हणजे दाणे भाजून त्याचा मिक्सरमध्ये बारीक पावडर करून तो कूट तयार केलाय, तो घातलाय। 1 चमचा मीठ घातलंय आणि मी आता व्यवस्थित हे मंद गॅसवर व्यवस्थित एकत्र करून घेतलं। आणि हे आहे बेसन, 3/4 कप बेसन म्हणजे 1 पाऊण कप बेसन किंवा एक आपली मध्यम आकाराची वाटी आहे, ती वाटी भरून मी बेसन घेतलं आणि त्यात पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि ते घातलं आणि त्याच्यानंतर मी इथं 1-2 मोठ्या वाट्या पाणी घातलं आणि आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलं। तुम्हाला पिठलं कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घाला आणि त्याला एक उकळी आल्यानंतर मगाशी जी मेथी मी भाजून ठेवलेली ती घातली आणि ती पण व्यवस्थित एकत्र करून घेतली। त्याला एक नंतर उकळी येऊ दिली। हे बघा, आणि मस्तपैकी असं आपलं हे पिठलं आता तयार झालेलं आहे। भाकरीसोबत किंवा चपातीसोबत हे पिठलं खूप छान लागतं। तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।